हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 6वा दिवस, 6वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी मी प्रणाम मंत्र म्हणते. आपण अध्यायाला सुरुवात करूया मग. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 6वा दिवस, 6वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामानिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत. बघता बघता आपण पहिल्या पडाव्याच्या शेवटच्या टप्प्यावर, शेवटच्या अध्यायावर आहोत. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना, ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा जो वर्ग आहे, जो उपक्रम जो आहे, तो उत्तम पद्धतीने पार पडत आहे. तर अशा सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करूया आणि पुढे जाऊया. माझा रोजप्रमाणे प्रश्न आहे, आपण कालच्या अध्यायात काय पाहिलं? सगळ्यात पहिले कालच्या अध्यायाचं नाव काय होतं? हरे कृष्ण. कर्मयोग. कर्म योग की अजून काही होतं? कर्म संन्यास योग असा काहीतरी. हो, कर्म संन्यास योग. खूप छान माताजी, हरे कृष्ण. आणि आपण काय बघितलं होतं? काही आठवतंय त्याच्यात? चुकलं तरी चालेल, प्रयत्न करा. त्यात हे होतं की अर्जुनाचा प्रश्न होता की कर्मयोग म्हणजे कर्म महत्वाचं की संन्यास. त्याला दोघांमध्ये कन्फ्युजन होतं की नक्की करायचं काय, मग कर्म करायचं की संन्यास, ते होतं. त्याच्यानंतर मृगराजेची एक गोष्ट सांगितलेली तुम्ही. हम्म त्याला शाप मिळाला, ती एक कथा आली, तो सरडा झाला. हम्म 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 हम्म. खूप छान माताजी, हरे कृष्ण. अजून कोणाला हरे सांगायचं? कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे सुधीर प्रभूजी, तुम्ही अनम्यूट केलंय? नाही झालं म्यूट तुम्ही. ओके ओके. पूजा माताजी, तुम्ही अनम्यूट केलं होतं का आता? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, बोला. एक वैश्य स्त्रीची गोष्ट पण ऐकली होती आपण काल. हो, हरिदास ठाकूर यांची गोष्ट आपण ऐकली होती, बरोबर. खूप छान माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कालचा आपला होता कर्म संन्यास योग.
म्हणजे आपण बघा कर्माच्या म्हणजे भगवद्गीतेचे 3 टप्पे आहेत, 3 पडाव आहेत. आणि आपण पहिला पडाव जो आहे कर्मयोग, तर त्याच्या शेवटच्या अध्यायावर आपण आज येऊन ठेपलो आहे. तर भगवंतांनी पहिल्या 6 अध्यायात काय सांगितलं, तर तो पहिला जो अध्याय होता, तो जिथे ही भगवद्गीता सांगितली गेली किंवा जिथे हे तत्वज्ञान सांगितलं गेलं, त्याची कुठेतरी आपण म्हणू शकतो एक प्लॅटफॉर्म म्हणू किंवा एक पार्श्वभूमी जी आहे ती पहिल्या अध्यायामध्ये आलेली होती. इथे आणि त्या कुरुक्षेत्राच्या त्या ज्या युद्धस्थळी किंवा त्या युद्धभूमीवर अर्जुनाला कुठेतरी मोह कशाचा झाला, की जे स्नेहपाश असतात किंवा म्हणजे आपलेच ज्येष्ठ, आपलेच वरिष्ठ, आपलेच नातेवाईक, आपलेच गुरु जे आप्तेष्ट आहेत आपले आणि त्यांच्याबद्दल वाटणारं जो जो अगदीच काय म्हणू शकतो, की जे स्वाभाविक जे अर्जुनाला जे वाटत होतं किंवा त्याच्या ज्या स्वाभाविक भावना ज्या होता आणि मग त्यानंतर त्याची कुठेतरी निर्मिती झाली आणि मग त्याचं जे मूळ उद्देश आहे किंवा मूळ कर्तव्य जे आहे त्याच्यापासून तो कुठेतरी दूर सारला गेला किंवा आणि म्हणून त्यांनी सांगितलं की भगवंत मी युद्ध नाही करू शकत. पण मग भगवंत त्याच्यावर एक एक त्यांनी एक एक काय म्हणू शकतो की एक एक आपण जशी पुष्पाची एक एक कमलं कशी उलगडत जातात किंवा आपल्या शिष्याला किंवा आपण कसं बोट धरून एक एक ते आपण म्हणू शकतो की जे रस्ता जो चुकलेला आहे आणि त्याला बाहेर काढायचा प्रयत्न करताय तसं दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी सुरुवात केलेली आहे. त्यांना अर्जुनांना शिष्य म्हणून स्वीकारलेलं आहे. भगवंत गुरुस्थानी आहे आणि मग त्यांनी आपल्याला सांगितलं की कर्म कसं केलं पाहिजे किंवा कर्माचं महत्त्व पटवून दिलं. आणि कर्माचं महत्त्व पटवून देत असताना मग ते कर्म कसं केलं पाहिजे. मग कर्म करत असताना भगवंताच्या आनंदासाठी केलं पाहिजे, भगवंताच्या संतुष्टीसाठी केलं पाहिजे. मग भगवंत कोण आहेत आणि मग त्याच्या आनंदासाठी करायचं असेल, त्या कर्मफळाचा जर त्याग करायचा असेल, त्याच्यासाठी भगवंत कोण आहेत हे जाणलं पाहिजे. म्हणून भगवंतांनी ज्ञानयोग सांगितला. मग ते ज्ञान काय आहे, कोण आहेत भगवंत आणि आपला आणि भगवंतांचा काय संबंध आहे, हेही कुठेतरी भगवंतांनी सांगितलं. आणि शेवटी भगवंतांनी 5व्या अध्यायात किंवा कालच्या अध्यायात सांगितलं की तुम्ही कर्म जे आहे त्या कर्म संन्यासी व्हा म्हणजे काय की कर्म करा पण कर्मफळाचा तुम्ही त्याग करा. त्याच्या परिणामांचा विचार करू नका. त्याची जी विहित कर्म जी आहेत त्याची प्रोसेस जी आहे ती प्रामाणिकपणे करा. तुमचं कर्म तुम्हाला तुम्ही वर्णामध्ये आहात आणि त्यामुळे तुमच्यामध्ये कुठले गुण आहेत आणि त्यानुसार तुम्ही कुठल्या वर्णामध्ये आहात आणि मग तुम्हाला तुमच्या योग्य असं कुठलं विहित कर्म आहे जे गुरूंनी सांगितलेलं आहे, ऋषींनी सांगितलेलं आहे, शास्त्रांमध्ये आहे, तर ते प्रामाणिकपणे करा आणि त्या कर्माच्या फळाचा त्याग करा किंवा त्या कर्माचं फळ जे आहे ते भगवंताला समर्पित करा. म्हणजे तुम्ही निष्काम कर्म करा आणि ते करत असताना तुम्ही कुठल्याही जेव्हा कृष्ण भावना भाविक कर्म करतो तेव्हा इंद्रिय आसक्ती ज्या आहेत त्या कुठेतरी किंवा जी प्रलोभनं आहेत किंवा आपण ह्या भौतिक जीवनामध्ये आहोत तर ती कुठेतरी आपोआप गळून पडतात. आणि हेच सांगत असताना भगवंतांनी सगळ्यात शेवटी आपल्याला एक शांती सूत्र सांगितलेलं आहे की भगवंत जे आहेत आपण भगवंताला का अर्पण करायचं. ते शांतीसूत्र असं आहे कारण की ते तिन्ही लोकांचे स्वामी आहेत. भोक्तारम यज्ञ तपसा 3 कर्ते आपण काल पाहिले की एक जीव आहे, त्याच्यानंतर स्वतः परमात्मा आहेत आणि प्रकृती आहे. आपण जीवाने जरी इच्छा व्यक्त केली असली तरी ती पूर्ण करायची की नाही आणि ती पूर्ण करण्यासाठी निर्माण करणारी जी परिस्थिती जी आहे ती फक्त आणि फक्त भगवंतच करू शकतात. आणि म्हणून त्या तीन कर्ते आहेत कुठल्याही कर्मासाठी आणि म्हणून मग श्रेष्ठ कर्ता असा कोण आहे किंवा एकच असा कर्ता आहे भोक्तारम यज्ञ तपसाम. मग ते कोण आहे सर्व लोकही महेश्वर. मग ते तिन्ही लोकांचे स्वामी आहेत असे भगवान श्रीकृष्ण. मग आपले कोण आहेत ते सुहृदम सर्व भूतानाम. आपले ते मित्र सुद्धा आहेत. मग ह्या 3 गोष्टी जेव्हा अगदी आपल्या लक्षात राहत आहेत आणि आपण जे कर्म करतो आहे कारण की आपला देह जो आहे आपला आत्मा जो आहे तो सतत क्रियाशील आहे.
आपल्याला असं वाटत असेल की आपण झोपलो की आपण कुठलंही कर्म करत नाही, पण झोपेतही आपलं कर्म सुरू असतं. त्यामुळे 24/7 आपला आत्मा जो आहे तो क्रियाशील आहे. आणि म्हणून अशा ह्या क्रियाशील आत्म्याला जेव्हा जे काही कर्म करतो तर त्या कर्माचं जर अकर्म व्हायचं असेल तर आपल्याला हे शांतीसूत्र जे आहे ते लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आपण लगेच पुढे जाणार आहोत आणि याच्यावरच थांबलेले नाही आहे. तर आजच्या अध्यायामध्ये आपला आजचा अध्याय आहे ध्यान योग. भगवंत पुढे पुढे पुन्हा सांगत आहेत. आतापर्यंतचा प्रत्येक अध्याय जो होता त्याची सुरुवात अर्जुन उवाच अर्जुनानेच केलेली होती. पण आजचा जो अध्याय आहे तिथे भगवंत स्वतः सांगत आहेत भगवान उवाच अशी सुरुवात आहे. आणि भगवंत सांगत आहेत मग आजच्या अध्यायाचं आपलं नाव काय आहे तर ध्यान योग. त्याच्या आधी अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण आधी बघणार आहोत आजच्या अध्यायात काय आहे की मग त्याच्यामध्ये ध्यान योग ही जी एक योग प्रणाली आहे आपण कुठेतरी ऐकली असेल तर त्याच्यामध्ये अष्टांग योग मध्ये म्हणजे आहेत तर ती योग प्रणाली काय आहे, अष्टांग योग काय आहेत, मग त्याचे टप्पे काय आहेत ते कुठेतरी बघणार आहोत. आपलं मन आपल्याला सांगितलंय ना की मनाला इंद्रियांवर दमन ठेवा, मनावर नियंत्रण मिळवा. मग मनावर नियंत्रण कसं करायचं ते पण भगवंत सांगत आहेत. आणि मग असं सगळं करत असताना कुठेतरी आपल्याला भरपूर अडथळे असतात की नाही. आपण कुठल्या तरी रस्त्यावरून चाललेलो आहोत आणि भरपूर स्पीड ब्रेकर्स असतात, भरपूर अडथळे असतात. तसं ह्या मार्गातही भरपूर अडथळे आहेत. मग त्या अडथळ्या आला की कुठं कोणाची तरी तिथे प्रवास थांबला तर काय होतो त्याला भगवंतांनी सांगितलं अयशस्वी योगींचं काय होतं पुढे गंतव्यस्थान काय आहे त्याचंही वर्णन ह्या अध्यायामध्ये आहे. आणि पुन्हा एकदा भगवंत भक्तियोग कसा श्रेष्ठ आहे, कसा सर्वोच्च आहे त्याचं वर्णन इथे आपल्या आजच्या अध्यायात आलेलं आहे. मला आधी पुन्हा एकदा बघायचं आहे की योग म्हणजे काय. तर आता योग हा शब्द आता योग ह्या शब्दाचा अर्थ बहुतेक मी सांगितलेला आहे. तर मला पटकन कोणी सांगू शकेल का, आठवत असेल तर सांगा, नाही तर आपण पुढे जाऊया. आठवतंय का कोणाला, नाही तर नाही म्हणा, आपण पुढे जाऊया. ठीक आहे, हरकत नाही. योग योग म्हणजे युज हा धातू आहे. योग ह्या शब्दाचा अर्थ असा आहे की परमेश्वराशी जोडले जाणे. मग कोणाशी, परमेश्वराशी जोडले जाणे, परमेश्वराशी अनुसंधान साधणे म्हणजे योग. म्हणजे ज्ञान. मग ज्ञानयोग म्हणजे काय की ज्ञान घेता घेता ते दिव्य ज्ञान जे आहे ते घेता घेता भगवंताशी अनुसंधान साधणे, कर्म करता करता भगवंताशी अनुसंधान साधणे. आजचं आपलं आहे ध्यान योग की ध्यानाद्वारे आपण कसं भगवंताशी अनुसंधान साधलं जातं तर ते आपण बघणार आहोत. तर त्याआधी मला सांगा की हल्ली बऱ्याच ठिकाणी योगा क्लासेस म्हणजे योगा म्हणजे कुठल्याही शब्दाचा अपभ्रंश कसा होतो आणि तसा तो प्रचलित अपभ्रंश आता सगळीकडे योगा म्हणून प्रसिद्ध आहे, सगळ्या जगामध्ये प्रसिद्ध आहे की इंटरनॅशनल योगा डे वगैरे पण आपण साजरे करतो. तर त्या योगा तर आता मला सांगा की हे काही मी पुढे स्लाइड्स हे करते, मला फक्त हो किंवा नाही मध्ये उत्तर द्या की ही पहिली स्लाइड आहे हा योग आहे का. हरे कृष्णा. हा नाही आहे योग ना. हा अं, हा आहे बहुतेक. ओके. शीर्षासन आहे. हे हा नाहीये. हे हा पण नाहीये. हे अवघड कृत्य आहे. हे योग आहे. हे ऍक्च्युअली हा योग आहे का स्थिती आहे? ओके. हे नाही हे नाही. हे हम्म, कराटे हो क्लासेस आहे. हो. बरं ठीक आहे. अच्छा हा ठीक आहे. ओके, धन्यवाद. हरे कृष्णा सगळ्यांना. मग आपण आता वेगवेगळ्या स्लाइड्स बघितल्या आणि वेगवेगळी उत्तरं ऐकली की कोण म्हणतंय योग आहे, कोण म्हणतं योग नाही. तर आता आपल्याकडे जे प्रचलित जे आहे तर योग काय आहे तर बऱ्याच ठिकाणी आपण हठयोग काही काही ठिकाणी शिकवला जातो किंवा काही काही ठिकाणी मेडिटेशन म्हणून प्राणायामावर आपण म्हणजे ओंकार किंवा प्राणायाम
हा घेतला जातो आणि काही काही ठिकाणी योगासनं घेतली जातात किंवा काही काही ठिकाणी लिटरली पीटी एक्सरसाइजेस असतात आणि आपण त्याला म्हणतो योगा वर्ग वगैरे असं आपण म्हणतो. तर असं वेगवेगळे वर्ग आपल्या आजूबाजूला सुरू असतात किंवा वेगवेगळी बुक्स उपलब्ध आहेत, वेगवेगळी पुस्तकं आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत योगवर. पण आपण बघणार आहोत भगवंतांनी आपल्याला ध्यान योगामध्ये योगाबद्दल सांगितलेलं आहे की ध्यान योगामध्ये काय सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये सांगितलं आहे की योग काय आहे तर अष्ट अंग योग. म्हणजे त्याच्यामध्ये 8 प्रकारचे अंग आहेत, म्हणजे 8 प्रकार आहेत, 8 टप्पे आहेत आणि ते मिळून जे होतं ते योग आहे. त्याला अष्टांग योग असं सुद्धा म्हणतात. मग त्याचे 8 टप्पे कुठले आहेत किंवा 8 प्रकार कुठले आहेत तर सगळ्यात पहिला आहे यम, मग आहे नियम, मग आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. असे हे 8 प्रकारचे मिळून जे एक होतं ते अष्टांग योग किंवा ते जे आहे त्याला योग असं म्हणतात. मग आपण आता बघणार आहोत आपण बघणार आहोत की एक एक टप्पा जो आहे तर तो म्हणजे काय. तर हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नियम त्याचे खाणे झोपणे यम काम करणे 6.17 त्याचे खाणे झोपणे काम करणे आणि करमणुकीच्या सवयीमध्ये संयमी. आसन कुशाग्र गवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खाली नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोके सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोईंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. पहिलं राहिलंय हा यम ते राहिलंय येत नाहीये असं. अच्छा मी वाचते. मोबाईलवर दिसत नाहीये. ओके ठीक आहे. यम त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. आणि ही पुढची स्लाइड पण माताजी ही दिसतेय. एक मिनिट. प्रत्याहार आहे काय. हो. प्रत्याहार भौतिक अस्तित्वाच्या अंतधारणा त्याच्या मानसिक क्रियाकल्पांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थिती स्थित होतो. त्याला योग प्राप्त झाले असे म्हणतात. ध्यान वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्यांचे मन नियंत्रित आहे तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखापासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता आपण हे अष्टांग योग जे आहे की हे 8 प्रकारची योग प्रणाली काय आहे तर याच्यामध्ये हे 8 प्रकार आहेत की म्हणजे एक एक टप्पे आहेत, एक एक पायरी आहे आणि ती पुढे जात आपण हा जो याचा मिळून जे होतो हा जो आहे हा ध्यान योग आहे. की आपणच आपल्या अंतरंगात असलेल्या आपल्यामध्येच असलेल्या भगवंतांचं ते साकार रूप जे आहे, जे परमात्मा स्वरूप जे आहे तर त्याचं आपल्याला जर दर्शन घ्यायचं असेल किंवा त्याचा जर आपल्याला साक्षात्कार व्हायचा असेल तर हा एक प्रवास आहे किंवा हा एक प्रकार आहे. त्याला ध्यान योग असं म्हणतात. त्याचे 8 प्रकार आहेत. अष्टांग योग प्रणाली असं म्हणतात. आणि मग त्याच्यामध्ये पहिला जो प्रकार आहे यम मग त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की आपल्याला संन्यासासारखं आयुष्य जगायचं आहे. म्हणजे आपल्याला आपली जी रोजची कर्म जी आहेत, आपला जो भौतिक प्रपंच जो आहे, भौतिक जी काही तर त्या सगळ्यांना बाजूला सारून त्या सगळ्यांचा त्याग करून आपल्याला एका निर्जन ठिकाणी जायचं आहे आणि तिथे आपल्याला एकटं राहण्याचा सराव करायचा आहे आणि एकटं राहून आपण काळजीपूर्वक आपलं जे मन जे आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा त्याच्यावर नियंत्रण ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा टप्पा आहे, पुढची पायरी आहे नियम. मग नियम असे आहेत की भौतिक कर्माचा त्याग केला
म्हणजे भौतिक इच्छा आकांक्षांचाही आपल्याला पुढे त्याग करायचा आहे. म्हणजे मग खाणं आलं, झोपणं आलं, झोपण्याच्या सवयी, त्याच्यानंतर आपलं जे रोजचं जे भौतिक कर्म जे आहे तर त्याच्या सवयी, मग त्या किंवा आपली जी करमणुकीची जी साधनं जी आहेत तर ह्या सगळ्या गोष्टींचा त्याग करून आपल्याला त्या निर्जन स्थळी, निर्जन ठिकाणी आपल्याला जे नियमांमध्ये जे बांधलेलं आहे तशा पद्धतीने आपल्याला जीवन व्यतीत करायचं आहे. पुढचं आहे आसन. मग आपल्याला ध्यान लावून बसायचं आहे, बरोबर? मग त्याच्यासाठी एका आसनाची गरज आहे. मग ते आसन कसं असावं तर तेही सांगितलेलं आहे. कारण ते एका निर्जन ठिकाणी असेल किंवा अशा वन्य प्रदेशात वगैरे असू शकेल आणि म्हणून ते कुठेतरी थोडंसं आपल्या जमिनीपेक्षा थोडंसं उंचावर आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जर तुम्ही आपण ते व्याघ्रासन वगैरे किंवा वाघाच्या कातडीचं किंवा हरणाच्या कातडीचं जे आसन असतं तर ते घालून आपण त्याच्यावर बसायचं आणि त्याच्यानंतर ते आसन घातल्यानंतर त्याच्यानंतर बसल्यानंतर साधारण पद्मासनामध्ये बसल्यानंतर जी ध्यान मुद्रा असते, ध्यान मुद्रा लावून आपण आपले जे 2 डोळे आहेत त्याच्यामध्ये म्हणजे 2 भुवयांच्या मध्ये लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करायचा आणि ते करत असताना आपल्या पाठीचा कणा सरळ असला पाहिजे. आपला स्पायनल कॉर्ड जो आहे, जे आपल्या पूर्णपणे तर तो सगळा ताठ असला पाहिजे, सरळ रेषेत असला पाहिजे. आपलं मान, डोकं हे संपूर्ण सरळ रेषेमध्ये असलं पाहिजे. नाकाचं टोक आणि आपल्याला त्या 2 भुवयांमध्ये बघत असताना आपल्याला बरोबर ते टोक दिसलं पाहिजे आणि अशा स्थिरपणाने हलगर्ट डोळे मिटून आपल्याला ध्यान लावायचा प्रयत्न करायचा आहे. आणि हे सगळं करत असताना पुन्हा आपण जे यम आणि नियम म्हणजे आपल्या ज्या भौतिक इच्छा किंवा भौतिक कर्म जी आहेत त्या सगळ्यांचा पूर्णपणे त्याग करायचा आहे. त्याग करायचा म्हणजे आपण त्यांच्यापासून बाजूला सरायचं असं नाही, तर त्यांचा विचार सुद्धा मनात येता कामा नये. आणि मग यम नियम मध्ये असं आहे की तुमचं नेहमी सत्यवचन असलं पाहिजे. तुम्ही कुठलाही मिथ्याचार नको. इथे मिथ्याचार आता आपल्याला संकल्पना माहिती आहे की तुम्ही बाह्य अंग किंवा तुम्ही बाहेरून असं म्हणता आहेत की मी त्याग केला, पण मनामध्ये कुठेतरी डोकावती आहे इच्छा, ती सुप्त इच्छा डोकावती आहे, तर ते होता कामा नये. त्याच्यानंतर संपूर्ण ब्रह्मचर्य पाळायचं आहे आणि मग आपल्याला हे सगळं झाल्यानंतर आपल्याला पुढचं असं आहे की आपल्याला प्राणायाम. मग प्राणायाम असा आहे की आपण जे श्वास घेतो आणि उश्वास सोडतो, मग हे श्वासोश्वास जो आहे तर त्याच्यावर कुठेतरी नियंत्रण आणायचं आहे. आणि मग आपल्याला पूरक, रेचक, कुंभक हे आपण ऐकून माहिती असेल किंवा कोणी करत पण असेल. तर ही जी प्रणाली आहे, ही प्राणायाम जे आहे तर याचा कुठेतरी आपल्याला सराव करायचा आहे. आणि मग त्याच्यावर लक्ष केंद्रित करून ते श्वास घेताना किंवा श्वास सोडताना किंवा आपण तो श्वास धरून सुद्धा सोडू शकतो. तो दीर्घ श्वास घेताना, सोडताना तर ते सगळं आपल्याला करत असताना आपल्याला ध्यान लावायचं आहे आणि आपल्या प्राणायामावर सुद्धा म्हणजे श्वासावर सुद्धा आपल्याला नियंत्रण आणायचं आहे, मिळवायचं आहे. पुढचं आहे प्रत्याहार. मग प्रत्याहार असं आहे की आपण सगळ्या आपल्याला गोष्टी सोडायच्या, पण गोष्टी नुसत्या सोडायच्या नाही, तर ज्या गोष्टी अवलंबल्या आहेत त्या एका शिस्तबद्ध पद्धतीने आपल्याला करायच्या आहेत. आपल्या मनाला एक शिस्त लावायची आहे, एक इंद्रियांना शिस्त लावायची आहे, एक बुद्धीला शिस्त लावायची आहे. आणि अशा पद्धतीने ती शिस्त लावता लावता भौतिक इच्छा, भौतिक प्रपंच, भौतिक प्रलोभन जे आहेत त्याच्यापासून आपल्याला बाजूला व्हायचं आहे, त्याच्यापासून आपल्याला अलिप्त व्हायचं आहे. त्याच्या पुढे आहे धारणा. धारणा म्हणजे काय? डोळे बंद केल्यानंतर आपल्याला कोशावर ध्यान लावायचं आहे, हो की नाही? मग धारणा अशी की डोळे बंद केल्या केल्या काय आपल्याला आत्मसाक्षात्कार होणार नाही, हो की नाही? मग ती भगवंताची जी छबी जी आहे ती कुठेतरी डोळ्यासमोर आणायचा प्रयत्न करायचा आणि त्याच्यावर एकाग्र चित्ताने आपली जी त्याच्याकडे एकटक बघत राहायचं आणि तीच आहे आपली धारणा. ती त्याच प्रोसेसला धारणा असं म्हणतात की एके ठिकाणी एकाग्र मन आपलं करण्यासाठी आपल्याला ती भगवंतांची छबी जी आहे ती डोळ्यासमोर आणायची आहे. आणि मग त्याच्यानंतर त्या धारणेवर आपल्याला ध्यान लावायचं आहे. मग ध्यान म्हणजे काय?
की इथे आपल्याला खूप छान उदाहरण दिलेलं आहे भगवंतांनी भगवद्गीतेमध्येच छान उदाहरण दिलेलं आहे की आपल्या घरी दिवा लावतो बघा आपण रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावतो. खिडकी उघडी असेल, वारा असेल, फॅन चालू असेल तर तो दिवा असा हलत राहतो. मग आपण म्हणतो अरे ती खिडकी बंद करा रे, फॅन ऑफ करा रे. मग तो दिवा छान तेवतो, हो की नाही? आपलं मन सुद्धा असंच पाहिजे की ते दिवा कसा तेवत राहतो, जराही इकडे तिकडे हलत नाही, असा त्या दिव्याच्या वातीसारखं आपलं मन असं एके ठिकाणी असं ते तेवत देवा वात कशी तेवते तसं आपलं ते मन तसंच स्थिर राहिलं पाहिजे. कुठेही इकडे तिकडे हलता कामा नाही, जराही कुठलाही दुसरा विचार मनात डोकवता कामा नये, येता कामा नाही. इतकं आपलं मन स्थिर असलं पाहिजे. तेव्हा आणि तेव्हाच आपण धारणा जी आहे, आपण हे जे प्रकार एक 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 पायऱ्या करत आलेलो आहोत, तर त्याच्यानंतरच आपण म्हणू शकतो की आपण ध्यानस्थ झालो आहोत. एवढं आपलं मन स्थिर असलं पाहिजे. आणि मग याच्यानंतर मग असं एक दिवस नाही, आठवडा नाही, महिना नाही, अनेक महिने नाही, अनेक वर्ष नाही, तर वर्षानुवर्ष आपण जेव्हा ह्या स्थितीचा, ह्या आपण गोष्टीचा आपण सराव करू, अभ्यास करू आणि मग कुठेतरी जाऊन आपल्याला वर्षानुवर्षाचा आपला हा जो आपण हे जे अभ्यासाने किंवा ह्या पद्धतीने आपल्याला कुठेतरी आपली समाधी स्थिती लागते. आणि समाधी स्थिती लागल्यानंतर आपण वर्षानुवर्ष एका ठिकाणी बसलेले आहोत, ध्यानस्थ बसलेले आहोत आणि मग कुठेतरी आपल्याला आपल्यामध्ये असलेल्या परब्रह्माचं, आपल्याला त्या साकार रूपाचं आणि आपण त्याचे स्वरूप अंश आहोत याचं आपल्याला जाणीव होते आणि त्या साकार रूपाचं आपल्याला दर्शन होतं. त्या परमात्मा स्वरूपाचं, त्या चतुर्भुज रूप जे आपल्यामध्ये आहे, आपल्या अंतरंगामध्ये स्थित आहे, त्याचं आपल्याला दर्शन होतं आणि यालाच आत्मसाक्षात्कार असं म्हणतात. तर ही झाली अष्टांग योग प्रणाली. आणि आपण लगेच पुढे बघणार आहोत की हा सुद्धा एक प्रकार आहे की आपण भगवंतापर्यंत किंवा भगवंताच्या भक्तीचा हा सुद्धा एक प्रकार आहे. मग आता मला सांगा की तुम्हाला हा अष्टांग योग किंवा ही योग प्रणाली जी आहे तर ती तुम्ही करू शकता का? तुम्हाला वापरून बघण्यास तुम्ही तयार आहात का? हरे कृष्ण. हो. अच्छा, मंजिरी माताजींनी हो सांगितलेलं आहे. आणि अजून हरे कृष्ण, अजून बाकी कोणाला काय वाटतंय? ठीक आहे, आता आपण हे करू शकतो असं मंजिरी माताजी म्हणत आहेत. पण अर्जुन जे आहेत तर त्यांचं काहीतरी वेगळं म्हणणं आहे, तर आपण हॅलो. बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, असे प्रयत्न करायची इच्छा आहे, जमणार नाही करायला, वर्षानुवर्ष सराव लागतो, पण इच्छा मात्र आहे की या म्हणजे वाटेवरून चालावं, अच्छा, सुरुवात करावी. ओके, खूप छान माताजी. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. मग आता आपण की माताजी असं म्हणतात की आपल्याला प्रयत्न करून बघायला काही हरकत नाही. बरेच जणांचं असं म्हणणं आहे की प्रयत्न करायला काही हरकत नाही. पण अर्जुनाचं काहीतरी वेगळं म्हणणं आहे. मग आता अर्जुनाचं काय म्हणणं आहे आपण बघूया. मग अर्जुन कोण आहे बघा. म्हणजे जर आपल्याला अर्जुन कसा आहे हे माहिती असेल तर आपण थोडंसं बघितलं तर अर्जुन हा एक श्रेष्ठ धनुर्धारी आहे. पण तो श्रेष्ठ धनुर्धारी का आहे? कारण की त्याच्यामधली जी एकाग्रता आहे, एकाग्र बुद्धी जी आहे, म्हणजे जर आपण बघितलं तर अर्जुनाची ही आपल्याला गोष्ट माहिती आहे. त्याच्या लहानपणी जेव्हा ते द्रोणाचार्य गुरूंच्या आश्रमामध्ये शिक्षण घेत होते तेव्हा त्यांनी एक परीक्षा घेतली होती की पोपटाचा डोळा दिसतो आहे का, अजून काय दिसत आहे. आणि एकट्या अर्जुनाने, म्हणजे 100 कौरव होते, 5 पांडव होते आणि इतरही शिष्यगण होते, या सगळ्यांमध्ये फक्त एकट्या अर्जुनाला तो पोपटाचा डोळा दिसला होता. आणि बाकी सगळ्यांना कोणाला झाड दिसतंय, कोणाला फळ दिसतंय, कोणाला आकाश दिसत आहे आणि अशा वेगवेगळ्या गोष्टी दिसत होत्या. पण एकाग्र चित्त मन फक्त आणि फक्त अर्जुनाचं होतं. आणि म्हणून गुरूंनी त्यांना मग बाण चालवायला सांगितला होता किंवा निशाणा साधायला सांगितला होता. ह्याच अर्जुनाने त्यांच्या तारुण्यपणी जेव्हा त्यांनी
द्रौपदी स्वयंवर जिंकलं होतं. द्रौपदी स्वयंवर किती अवघड होतं की खाली त्यांनी पाणी ठेवलं होतं एका, आणि त्या पाण्यामध्ये त्या वर एक मासा लावलेला होता आणि त्याचं प्रतिबिंब बघायचं होतं. आणि तो प्रतिबिंब आणि तो मासा कंटिन्युअस फिरत होता आणि त्या फिरत्या मासाच्या डोळ्याला त्या खाली प्रतिबिंबामध्ये बघून, खाली बघून वर सुद्धा बघायचं नाही, पाण्यातल्या प्रतिबिंबामध्ये बघून वर त्यांना बाण सोडायचा होता. आणि असं अवघड असा पण जो होता तो अर्जुनाने जिंकलेला होता. हाच अर्जुन जेव्हा भगवंतांचं नारायण रूपा नरनारायण भगवंतांनी जेव्हा अवतार घेतला होता तेव्हा त्यांच्या सोबत ते नर म्हणून होते. म्हणजे अर्जुन तेव्हा सुद्धा भगवंतांसोबत होता. पण अर्जुनाला आता त्यांचं ते मागचा जन्म आठवत नाही आहे, पण ज्या भगवंतांना सगळंच आठवत आहे. असा हा अर्जुन भगवंतांचा पार्षद आहे, शिष्य आहे. असा हा अर्जुन जेव्हा 13 वर्षाचा वनवास होता तेव्हा ते एकदा इथे जात असताना, म्हणजे वनवासात मध्ये ते जात असताना त्यांना एका वाटेमध्ये त्यांनी काय म्हणू शकतो आपण, एक शिकार केली किंवा एक बाण चालवला आणि त्या बरोबर त्या प्राण्याला तो बाण लागला. आणि त्यांनी अर्जुनाने बाण मारल्याबरोबर तिथनं दुसरा पण एक बाण आला आणि दुसरा बाण आल्याबरोबर इकडे तिकडे बघतायत तर समोरून एक भिल्ल चालत आला आणि तो म्हणाला की ही माझी शिकार आहे. अर्जुन म्हणाले ही माझी शिकार आहे, मी बाण मारला आहे. पण दोघांचा बाण एकाच वेळी लागल्यामुळे, अचूक एका वेळी लागल्यामुळे त्यांनी असं ठरवलं की आपण द्वंद्व युद्ध करूया आणि मग जो जिंकेल त्याला ही शिकार मिळेल. आणि मग युद्धाला सुरुवात झाली आणि मग अर्जुन युद्ध करता आहेत आणि तो भिल्ल सुद्धा तेवढ्याच ताकदीने अर्जुनाचा प्रत्येक वार जो आहे तो पलटवून लावतो आहे. आणि मग अर्जुनाच्या लक्षात आलं की हे कोणी सामान्य नाहीत आणि त्यांनी आपलं शस्त्र बाजूला ठेवलं, हात जोडले, नतमस्तक झाले आणि त्या भिल्लांना सांगता आहेत कृपया तुम्ही तुमच्या मूळ रूपात या, तुम्ही भगवान शिवशंकर आहात आणि मी तुम्हाला ओळखलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्या भिल्लाने खरंच आपलं रूप सोडलं आणि भगवान शिवशंकर तिथे प्रकट झाले आणि तेव्हा त्यांनी जे पशुपती अस्त्र किंवा जे गांडीव जे आता युद्धस्थळी जे अर्जुनाच्या हातात आहे ते त्यांनी प्रदान केलं, ते त्यांनी त्यांना बक्षीस म्हणून दिलं, वरदान म्हणून दिलं. आणि असा हा अर्जुन आज भगवंतांना प्रश्न विचारतो आहे, चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलवत दृढम तस्याहम निग्रह मन्ये वायोरिव सुदुष्करम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण हरे कृष्ण. हा, दिसतंय का मी वाचू? हा दिसते दिसते. हे ओके. कृष्णा, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग अर्जुनाचा प्रश्न आहे की मन हे जे आहे हे खूप चंचल आहे आणि अशांत असं आहे, जिद्दी असं आहे, बलवान आहे. आणि मग त्याला कसं आपण वश करायचं किंवा त्याला आपण कंट्रोल मध्ये आणणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. कारण की ते आपण मनाला नियंत्रणाखाली आणणं, मनाला संयमित करणं म्हणजे म्हणजे वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्या इतकं कठीण आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त कठीण आहे. अर्जुनाचा हा प्रश्न काही चुकला नव्हता. कारण की मनाचा जो वेग आहे, श्रीमद भागवतम मध्ये त्याचं वर्णन आहे की 9 लाख मैल पर सेकंद असं इतका हा आपल्या मनाचा वेग आहे. आणि प्रत्येक क्षणी आपलं मन जे आहे ते इकडे तिकडे ते एका क्षणाला इकडे असतं तर दुसऱ्या क्षणाला तितकं असतं. तर आपण असे ह्या मनाला स्थिर ठेवणं हे खूप कठीण आहे. त्याच्यावर नियंत्रण आणणं हे त्याहूनही कठीण आहे. एका वाऱ्याला नियंत्रणाखाली आणणं इतकं कठीण आहे. ते इतकं चंचल आहे, इतकं अशांत आहे. आणि मग त्याच्यावर भगवंत लगेच उत्तर देता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्यांच्यासाठी साक्षात्कार हे अवघड काम आहे. पण ज्याचा मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो
त्याला यशाची खात्री आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंत सांगता आहेत की आपलं हे मन जे आहे ते खरंच चंचल आहे आणि त्याला जे आपण आवर घालायचं म्हणतोय, त्याला नियंत्रणाखाली आणायचं म्हणतो आहे, ते खूप जास्त कठीण आहे. पण जरी कठीण असलं तरी अशक्य नाही. अशक्य का नाही? कारण भगवंत पुढे लगेच म्हणत आहेत, अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. म्हणजे आपण अभ्यासाने, मग अभ्यास काय आहे? सराव कशाच्या गोष्टीचा करायचा आहे? तर त्याच्याने निश्चित आपल्या मनावर आपण नियंत्रण आणू शकतो आणि आपण मनावर ताबा मिळवू शकतो. मग मनावर जर आपल्याला नियंत्रण आणायचं असेल तर आपल्याला कुठेतरी शिस्त लावायची आहे. मग ती शिस्त कोणाला लावायची आहे? नियम कोणाला लावायचे आहेत? आपले हे जे इंद्रिय आहेत, म्हणजे आपल्या ह्या ज्या भौतिक इच्छा, भौतिक इंद्रिय जे आहेत, त्यांना कुठेतरी आपल्याला नियम लावायचे आहेत. आणि मग आपल्याला दुसरं काय आहे की आपल्याला प्रभुपाद यांनी एक मंत्र सांगितलेला आहे की महामंत्र जो आहे किंवा मंत्र जो आहे, तर त्याच्याने आपण मनाला आपण एक त्याच्या सरावाने आपण अंतर्बाह्य शुद्धीकरण करू शकतो, चित्ताचं शुद्धीकरण करू शकतो. आणि मग असं केल्याने मग अलिप्तता काय आहे? वैराग्य. मग वैराग्य कसलं? मग वैराग्य म्हणजे काय? की कुठेतरी जंगलात जाऊन राहणं असं नाही. तर आपण काल शिकलो आहोत कर्म संन्यास, हो की नाही? मग ते वैराग्य काय आहे? ते आपल्याला प्रभुपाद यांनी 4 नियम सांगितलेले आहेत. म्हणजे इस्कॉन मध्ये जर तुम्ही कधी गेला असाल कुठल्या मंदिरात वगैरे, तर 4 नियमांचं पालन करायचं. आता पहिला नियम असा आहे की मांसाहार करायचा नाही. दुसरा कुठल्याही काय म्हणू शकतो, व्यसन जे आहे तर व्यसन करायचं नाही, जुगार खेळायचा नाही. आणि चौथं आहे की जे अनैतिक संबंध जे आहे किंवा विवाहबाह्य संबंध आहेत तसे कुठेही ते करायचं नाही. तर ह्या 4 गोष्टींचं पालन करणं, एक स्वतःला शिस्त लावून घेणं, तर हे सुद्धा एक प्रकारचं वैराग्यच आहे. आणि हे करता करता म्हणजे अभ्यासाने आणि वैराग्याने, आणि अभ्यास काय तर तुम्हाला महामंत्र म्हणायचा आहे, तुम्हाला नामजप करायचा आहे, तर ते करता करता निश्चितच तुमचं साध्य जे आहे तुम्ही साधू शकता. तुम्ही तुमची आध्यात्मिक प्रगती जी आहे ती करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही उन्नत होऊ शकता. मग आता प्रश्न कसा आहे की मन चंचल आहे, हो की नाही? मग तो मित्र आहे की शत्रू आहे? काय वाटतं? हरे कृष्ण. काय वाटतं? मन मित्र आहे का शत्रू आहे? का दोन्ही आहे? हरे कृष्ण माताजी. बोला. हरे कृष्ण. चांगले विचार जर असतील तर मन मित्र आहे आणि वाईट विचार जर असतील तर शत्रू आहे. खूप छान माताजी, अगदी बरोबर. भगवंत सुद्धा हेच सांगत आहेत की ज्याने, हरे कृष्ण माताजी, वाचा. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो तसे करण्यास अयशस्वी ठरला त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू असेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत काय सांगत आहेत की मनावर ज्याने नियंत्रण मिळवायचा प्रयत्न केला, निश्चितच तो मन हे त्याचं सर्वोत्तम असा मित्र आहे. पण ज्याच्या मनावर नियंत्रण नाही, मनात अनेक विचार येत असतात की नाही, मग त्या विचारांचं आपण पाहिलेलं आहे की बहुशाखा, वेगवेगळ्या फाटे फुटतात त्या विचारांना. आणि मग कुठेतरी भ्रम तयार होतो आणि मग मग हाच आपलाच मन जो आहे, त्याच मनातले विचार जे आहेत तेच आपले सगळ्यात मोठे अडसर असतात, तेच सगळ्यात मोठे आपले शत्रू असतात. म्हणजे आपलंच मन हे आपलं मित्र सुद्धा आहे, पण ते प्रसंगी आपला सगळ्यात मोठा शत्रू सुद्धा आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणता अर्जुनाला, मग हे सगळं असताना किंवा असं कोणी आपण केलं की आपण मनावर संयम ठेवायचा प्रयत्न केला, भगवंतांनी सांगितलं अभ्यास करा, अभ्यास आहे ना, हो की नाही? मग ते अभ्यास काय आहे, सराव काय आहे? तर आपल्याला नामजप करायचा. मग असे बरेच जण करतात सुद्धा, नामजप करायला सुरुवात करतात आणि उपासना करतात. ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, जी जी विहित कर्म सांगितलेली आहेत, त्या सगळ्या गोष्टींचं पालन करतात, अध्ययन करतात, सगळं करतात. पण परत कुठेतरी काय होतं की त्यांना अडथळा निर्माण होतो. कारण की आपण ही जी आपला हा जो जीव जो आहे, हा कुठे ह्या भौतिक काय म्हणू शकतो आपण,
भौतिक सृष्टीमध्ये किंवा भौतिक निसर्गामध्ये आपला हा जीव आलेला आहे, त्याच्या सान्निध्यात आलेला आहे, त्याच्याशी संलग्न झाल्यामुळे त्याच्यामधले जे 3 गुण जे आहेत, तर त्या 3 गुणांच्या नियंत्रणाखाली आल्यामुळे, त्या मायेच्या नियंत्रणाखाली आल्यामुळे काय झालं आहे, की कुठेतरी अडथळा निर्माण होतो. आणि मग आपण जी साधना करतो आहे, जो नामजप करतो आहे, तर तो कुठेतरी थांबतो किंवा त्याला कुठेतरी व्यत्यय लागतो असं आपण म्हणू शकतो. मग अशा लोकांचं काय होतं असा अर्जुनाचा प्रश्न आहे. आणि मग त्याच्यावर भगवंतांनी उत्तरही दिलेलं आहे. आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराचा मार्ग श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्ग भ्रष्ट होतो आणि यामुळे योग्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योगाला कोणती गती प्राप्त होते? 6.41 मध्ये योग भ्रष्ट योगी पुण्यात्माच्या लोकांमध्ये अनेक वर्ष सुख उपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. 6.45 मध्ये असं सांगतात, किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अंतरिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे अर्जुन सांगता आहेत, की त्यांनी विचारलाय प्रश्न, की जे अयशस्वी अशा लोकांना काय म्हणतात? अयशस्वी योगी. की त्यांनी सुरुवात केली, त्यांनी ह्या आध्यात्मिक मार्गाचा प्रवास सुरू केला, आत्मसाक्षात्काराच्या वाटेचा प्रवास त्यांनी सुरू केला. श्रद्धेने त्यांनी खूप अगदी मोठ्या श्रद्धेने त्यांनी त्याच्यावर वाटचाल करायला सुरुवात केलेली आहे. पण पुन्हा काय होतं, कुठेतरी भौतिक आसक्ती, काहीही ह्या मोहाच्या पाशात नाही, ह्या मोह मायेच्या पाशामध्ये आपण इतके गुरफटलेलो असतो. आपला हा जीव जो आहे, हा मुक्त जीव नाही आहे, हा बद्ध जीव आहे. आणि मग काय होतं, कुठेतरी अडथळा निर्माण होतो, व्यत्यय निर्माण होतं. मग अशा लोकांचं पुढे काय? मग त्यांचं वाया गेलं का? हो की नाही? असा प्रश्न अर्जुनाचा. अर्जुन आपले प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे हा आपल्या मनातला प्रश्न आहे. मग भगवंत म्हणतात, काळजी करू नको, असं काहीही होत नाही. तुम्ही जेवढी साधना केलेली आहे, जेवढी उपासना केलेली आहे, तर तुमची जर उपासना तेवढीच ताकदीची, तेवढीच जास्त असेल, तर तुम्हाला स्वर्गलोक, तुम्हाला उच्चतम ग्रहाची प्राप्ती होते. पण पुन्हा तेच, की तुमचं कर्म क्षीण झाल्यावर तो स्वर्गाचा आनंद उपभोगल्यानंतर पुन्हा काय होतं? पुन्हा तुम्ही खाली येतात. पण खाली मृत्यूलोकामध्ये आल्यानंतर तुमचा लगेच काही हे होत नाही, तर तुम्हाला एका गुणवान कुटुंबामध्ये जन्म मिळतो, की जिथे तुम्ही परत तुमची साधना नव्याने सुरू करू शकतात, परत तुमची उपासना सुरू करू शकतात. तसं पोषक वातावरण तुम्हाला मिळतं आणि मग तुम्ही तुमचा प्रवास सुरू करू शकता. किंवा तुम्हाला उपासना आहे, पण तुम्हाला काही लोकांना मृत्यूलोकामध्येच म्हणजे पृथ्वीवरच जन्म मिळतो. पण पृथ्वीवर अशा घरांमध्ये जन्म मिळतो, जे वैष्णव आहेत, जे गुणवान कुटुंब आहे, की जिथे कुठेतरी तुम्हाला अगदी मग लहानपणापासूनच ते बाळकडू दिल्यासारखं, की तिथे कृष्णाची भक्ती चालते, तिथे भगवंताची भक्ती चालते, उपासना घरामध्ये आहे. भगवद्गीता वाचली जाते, त्याचं अध्ययन होतं. मग लहानपणापासून ते संस्कार कानावर होतात. आणि तेच करत करत पुढे आणि मग तो जीव सुद्धा जसा जसा मोठा होतो, तसा तसा तो सुद्धा त्या भक्तीमध्ये स्वतःला समर्पित करतो किंवा त्या भक्ती मार्गावर तो आपला पुन्हा तो आपली वाटचाल सुरू करतो. तर असं जे आहे, की जरी तुम्ही अयशस्वी ठरलात, तरीही काळजी करायचं काहीच कारण नाही आहे. पुन्हा तुम्हाला नव्याने ती संधी उपलब्ध आहे आणि जे केलेलं आहे, त्याचं फलित सुद्धा तुम्हाला भगवंत देत आहेत. भगवंताची कृपाच तशी आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहे, की हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि सर्व योगीमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता आपण पाहिलं, की आपण एक ध्यानयोगाची प्रणाली पाहिली, आपण एक कर्मयोगाची प्रणाली पाहिली, आपण एक ज्ञानयोगाची प्रणाली पाहिली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कृष्ण भावना भावित जीवन म्हणजे भक्ती योगाची प्रणाली आपण पाहिलेली आहे. मग ह्या सगळ्यांमध्ये
जो कृष्ण भावना भावित जीवन म्हणजे ज्याची भगवंतावर नुसती भक्ती किंवा नुसती श्रद्धा नाही आहे, त्या भक्तीचं, त्या श्रद्धेचं कुठेतरी प्रेमामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे, भगवत प्रेमामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि अशा भावनेने, या भावनेने तो भगवंत ते आपलं जे काही कर्म आहे ते करतो आहे. त्याचं कर्म हे केवळ आणि केवळ अकर्म असतं. आणि तो त्या भगवंताशी एकरूप झालेला आहे किंवा द्वैताची कुठेही भावनाच नाही आहे, सगळीकडे अद्वैताची भावना आहे. असा जो आहे तो सर्वोच्च आहे, तो भक्तियोगी आहे, तो सर्वोच्च असा आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे गोकुळवासियांचं उदाहरण आहे. गोकुळवासी होते म्हणजे अगदी तो वृक्ष असेल, त्या गायी असतील, ते पशु असतील, ते पक्षी असतील, सगळे गोप-गोपी जे असतील, तर ती सगळी जी होती ती प्रेम भक्ती होती, ती भावभक्ती होती. आणि त्यांच्या त्या भगवंतांच्या लीला त्यांना आनंद अनुभवायला मिळाल्या, आनंदायला मिळाल्या, की त्यांचा तो सहवास मिळाला. ही भगवंत त्यांच्यावर करणारी ही त्यांची अहैतुकी कृपाच आहे. कारण की अशा भक्तांसाठीच भगवंत अवतीर्ण होत असतात, की त्यांना तो आनंद, तो परमोच्च आनंद देण्यासाठीच ते येत असतात. आणि असे जे भक्त असतात ते सर्वोच्च असतात, असं भगवंत सांगत आहेत. मग आपल्याला भगवंतापर्यंत जाण्याचे आपण वेगवेगळे टप्पे पाहिलेले आहेत. मग कर्म करता करता भगवंताशी अनुसंधान साधणे, ज्ञान घेता घेता, ज्ञान घेतल्याने काय होतं की कुठेतरी बुद्धी सक्षम होते. मग त्याच्यामुळे आपण ज्ञान घेता घेता भगवंताशी अनुसंधान साधणे. अष्टांग योग आपण आजच पाहिला, हो की नाही? मग ही अशी एक प्रकारची शिडी आहे, आपण असं म्हणू शकतो. तर ह्या शिडीवर जर आपण पाहिलं तर ही जी सगळ्यात पहिला जो टप्पा आहे, तर तिथं आपण आपण भगवंताच्या म्हणजे ते त्या भक्ती मार्गाच्या किंवा भगवंताच्या त्या आध्यात्मिक प्रवासामध्ये किंवा आपल्याला मुक्तीचा मार्ग काय आहे, आपलं आणि भगवंताचं काय नातं आहे हे समजलेलं आहे आणि आपण वाटचाल करायला सुरुवात केलेली आहे. तर अशा हा पहिला टप्पा आणि मग एक एक टप्पे का पार परत शेवटचा जो टप्पा आहे त्याला योगारूढ असं म्हटलेलं आहे. आणि मग सगळ्यात पहिला टप्पा जो आहे कर्मयोग आहे आणि सगळ्यात शेवटचा टप्पा जो आहे तो भक्तियोग आहे. मग तुम्ही कर्म करता करता कृष्ण भावना भावित कर्म करता करता, मग कर्म करायचं म्हणजे काय, कर्म करता करता म्हणजे काय, तर तुम्ही इंद्रियांवर नियंत्रण मिळवून, त्यांना नियम बांधून, त्यांना शिस्त लावून तुम्ही भगवंताचं बद्दल किंवा कृष्ण भावना भावित कर्म करू शकतात. ज्ञान योग काय आहे की तुम्ही मनाने तुम्ही भगवंताचं काय म्हणू शकता आपण, तुम्ही ध्यान करू शकतात किंवा भगवंतापर्यंत पोहोचण्याचा मार्ग जो आहे तो अवलंबू शकतात. अष्टांग योग जो आहे बुद्धीवर नियंत्रण अष्टांग योगामध्ये येतं आणि त्याच्यामुळे तुम्ही बुद्धी सक्षम करून त्या मन, बुद्धी आणि मग अशा पद्धतीने तुम्ही भगवंतापर्यंत पोहोचू शकता. आणि सगळ्यात शेवटचं जे आहे भक्तियोग, भक्तियोग काय आहे, तर तुम्ही आत्म्याद्वारे आपला आत्मा जो आहे तो भगवंताचाच अंश आहे, त्याचा तो स्वरूप रूप आहे, अंश अवतार आहे आणि त्याच्या त्याला त्याच्या भगवत धामापर्यंत पोहोचवायचं आहे, त्याला त्याच्या घरापर्यंत पोहोचवायचं आहे. आणि मग त्या आत्म्याने आपण भगवंताची भक्ती करणं, मग तिथे तो प्रेमभाव जागृत होतो, तिथे भावभक्ती जागृत होते आणि अशी जी भक्ती आहे असा हा भक्तियोग आणि तो सर्वश्रेष्ठ योग आहे असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. मग श्रेष्ठ जे असतं आणि असे जे भक्तियोगी जे असतात ते सर्वात श्रेष्ठ योगी असतात. आपल्याकडे नारद मुनींचं उदाहरण आहे की नारद मुनी हे सगळ्यात श्रेष्ठ योगी होते किंवा आणि त्यांनी अनेक जीवांचा उद्धार केला, अनेकांना त्यांनी भक्ती मार्ग दाखवला, अनेकांवर त्यांनी भगवंत कोण आहे त्यांनी भगवंतांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी मार्गस्थ केलेला आहे. आपण आता पुढे बघणार आहोत की योग हा आध्यात्मिक सराव आहे, पण प्रत्येक युगाच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर त्या सुद्धा इथे आपण बघणार आहोत. तर कृतयुद्धात विष्णू त्रेतायाम यजतो मखै द्वापारे परिचर्यायाम कलौ तत् हरिकीर्तनात. श्रीमद भागवतम मधला 12व्या स्कंदातला 3ऱ्या अध्यायातला 52वा श्लोक आहे. त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे, आपण हा जो अष्टांग योग शिकलो किंवा ही ध्यान योगाची प्रणाली जी शिकलो
ती सत्ययुगामध्ये खरंच शक्य होती. कारण की तेवढं मानवी जीवनाचं आयुर्मान होतं. हजारो वर्ष आपण जगू शकत होतो. हजारो वर्ष तपश्चर्या केल्यानंतर आपल्याला आत्मसाक्षात्कार होत होता. पण आताचं आपलं आयुर्मान किती आहे? 60, 70, 80. अगदी फार क्वचित लोक 90 गाठतात. 100 तर अगदी बोटावर मोजण्या इतके असतात, हो की नाही? मग अशा ह्या कमी आयुर्मानामध्ये आपण हा हा ध्यानयोग कसा शक्य आहे? आणि मग पुढे आहे त्रेतायुग. त्रेतायुगामध्ये अनेक खर्चिक यज्ञ केले जात होते. तेव्हा त्या काळी तेवढा त्यांच्याकडे धनही होतं, धनसंचय होता, की ते तेवढा खर्च करू शकत होते किंवा तेवढी साधन सामुग्री सुद्धा उपलब्ध होती आणि त्यामध्ये मोठमोठे यज्ञ करू शकत होते. द्वापर युगामध्ये मोठमोठी मंदिरं, विस्तारित मंदिरं आणि त्यांची पूजा अर्चा करत असे. पण कलियुगामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे की कलियुगामधला खूप सोपा असा यज्ञ आहे, खूप सोपा मार्ग आहे, जे आपण सध्याच्या युगामध्ये म्हणजे आपण कलियुगात आहोत सध्या, तर परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप, हरिनामाचा जप. आणि मग जर आपण हरिनाम संकीर्तन केलं किंवा काय, तर आपल्याकडे एक छोटं उदाहरण आहे. तुम्हाला इथे एक लिफ्ट दिसते आणि एक जिना दिसतो आहे. एक 30-32 टॉवरची बिल्डिंग आहे. तर आपल्याला कोणी सांगितलं बाबा जिन्याने जा, तर आपण पहिला मजला जाऊ, दुसरा मजला चढू, तिसरा अगदीच धापा टाकत टाकत चढू, चौथा म्हणजे तिथे आपण बसूनच जाऊ, नाही बाबा आता थांब जरा 5 मिनिटं विश्रांती घेते, मग अजून फार फार तर 5 मिनिटं विश्रांतीनंतर 2 जिने चढू, अजून अजून पुढचे 2 जिने चढू, पण म्हणू की नको बाबा आता मी काही चढत नाही, थांब जरा. आणि म्हणजे हे जे आहे की आपण सुरुवात तर करतो, पण कुठेतरी आपणच दमतो, आपणच कुठेतरी सांगतो की मला नाही जमणार. अयशस्वी योगींचं गंतव्यस्थान. पण तेच भक्ती मार्ग नामजप काय आहे की आपण तोच 32व्या मजल्यावर जायचं आहे, तर आपण त्या लिफ्ट मध्ये जायचं, 32 नंबरचं बटन दाबायचं, ती लिफ्ट अशी सरकन आपल्याला क्षणार्धात 32व्या मजल्यावर नेऊन ठेवते. असंच काम, या लिफ्ट सारखं काम हे नामजप करतं. आणि म्हणून कलियुगामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे नामजप करायचा. आणि म्हणून प्रभुपादांनी आपल्याला ते होमवर्क म्हणू शकतो आपण, ती साधना दिलेली आहे, गुरूंकडून आलेली ती साधना भक्ती आहे, सराव करायचा आहे. 16 माळा जप जो आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि मग हे जे आहे तर हे फक्त इथेच सांगितलेलं आहे का, नाही तर श्रीमद भागवतम मध्ये सुद्धा त्याचं वर्णन आलेलं आहे. कृष्णवर्ण त्विषा कृष्णम सांगो पांगास्त्र पार्षदम यज्ञै संकीर्तन प्रायर यजंती ही सुमेधस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंताच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्या सोबत त्यांचे सहकारी, नौकर, शस्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग कलियुगामध्ये आपल्याला नामसंकीर्तन करायचं आहे. चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला 16 महामंत्र जो सिद्ध मंत्र दिलेला आहे, आणि त्या सिद्ध मंत्राबरोबर आपल्याला जे चैतन्य महाप्रभूंचे जे अनुयायी होते, तर तो पंचतत्व मंत्र जो आहे तो सुद्धा म्हणायचा आहे. मग मंत्र म्हणायचं म्हणजे काय? मग मंत्र म्हणजे काय? तर मन आणि त्र. मग मन म्हणजे काय? तर आपल्याला मन त्रायते, म्हणजे आपल्याला मन जे आहे, आपलं हे जे सैरावेरा धावणारं चंचल मन जे आहे ते भगवंताच्या चरणी आपल्याला नेऊन पोचवायचं आहे. आणि मग असा हा मंत्र ह्या चंचल मनाला भगवंताच्या चरणी नेऊन पोचवणार आहे. आणि मग तो कुठला मंत्र आहे? तर हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि मग तोच महामंत्र जेव्हा आपण वाद्यवृंदासकट म्हणतो, त्याचं नाम संकीर्तन होतं. आणि मग त्याच आपण ज्याला हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि मग हे फक्त इथेच सांगितलं आहे का? अनेक शास्त्रांमध्ये सुद्धा ह्याचे संदर्भ आलेले आहेत. मग पहिला संदर्भ नारायण संहितेमध्ये सांगितलेला आहे. कलियुगे युगो धर्म नाम प्रचार ताठी लागी पितावर्ण चैतन्य अवतार. त्याच्यामध्ये असं सांगतात की कलियुगात लोकांनी फक्त भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला
पाहिजे. म्हणजे कलियुगामध्ये आपल्याला नामस्मरणच करायला सांगितलेलं आहे. आपल्याला काली संतरण उपनिषदामध्ये सुद्धा आपल्याला वर्णन आलेलं आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, इति सोडसकं नमन काली कलमसा नासनं नत परत रूपय सर्व वेदेषु दृश्यते. मग हा जो 16 अक्षरी महामंत्र आहे, सर्व वैदिक साहित्यांचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा या कलियुगासाठी धर्माची पद्धत अधिक उदात्त सापडली. या कलियुगामध्ये दुसरा कुठलाही महामंत्र नाही. आणि मग पुन्हा आपल्याला चैतन्य चरितामृत मध्ये एक संदर्भ सापडतो. हरेर नाम एव केवलम कलौ नास्ति एव नास्ति च गतीर अन्यथा. मग ह्या कलियुगामध्ये हे भांडणाचं युग आहे, दांभिकतेचं युग आहे, फसवं युग आहे. मग अशा या युगामध्ये मुक्तीचं एकमेव साधन म्हणजेच परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप. दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही. आणि मग अजून एक आपल्याला शास्त्र संदर्भ श्रीमद भागवतम मधलाच आहे. कलई दोष निधे राजन नसती योग महान गुण कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेलं असलं तरी या युगात एक चांगला गुण आहे. म्हणजे बघा, दांभिकतेचं फसवं युग वगैरे सगळीकडे कलियुगाचं असं वर्णन आहे, पण बघा त्याच्यात एक चांगला गुण असा आहे की तुम्हाला महामंत्राचा जप करायचा आहे. महामंत्राचा जप केल्यानंतर तुम्ही या भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतात आणि तुम्ही आपली आध्यात्मिक उन्नती साधू शकता. तुम्ही आपल्या या जीवाचा, आपल्या या आत्म्याचा उद्धार करू शकतात. बघा, आपण वेगवेगळ्या युगांमधल्या वेगवेगळ्या अवघड प्रणाली पाहिल्या, पण आपल्याला कलियुगात किती सोपा मार्ग दिलेला आहे. आपण घरामध्ये बसून आपण नामजप करू शकतो. आणि मग पुढे आपल्याला भगवद्गीतेत सुद्धा 10व्या अध्यायामध्ये सांगितलंय भगवंतांनी, यज्ञानाम जप यज्ञोस्मी. यज्ञांमधला मी पवित्र नामजप मी आहे, म्हणजे स्वतः साक्षात भगवंत आहे असं सांगितलेलं आहे. मग आपल्याला अजून एक वर्णन आहे चैतन्य चरितामृत मधलंच. नाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रापित नियमित स्मरण न कला एतादर्शी तव कृपा भगवान मामपी दुर्दैवम इदम ज्ञानम इहना. म्हणजे हे परमपुरुष भगवंता, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे. आणि म्हणून तुझी अनेक नावं आहेत, जसे की कृष्ण आहे, गोविंद आहे. आणि तुझ्या त्या नामांमध्येच ते नुसतं नाव घेतलं तरी ते इतके सामर्थ्यशील आहे की त्याच्यामध्ये एखादा जीव आपला काय म्हणू शकतो, तिथे गुंतवू शकतो त्याच्या ते लक्षात ठेवण्यासाठी. आणि आपण कुठलाही असा नियम नाही आहे किंवा कुठलाही कठोर असा जलद असा नियम नाही आहे. आणि ते नाम घेताच आपण भगवंताच्या चरणामध्ये आपण लीन होऊ शकतो, समर्पित होऊ शकतो. महामंत्राचा जप करताना आपल्याला सुरुवातीला पंचतत्व मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. मग पंचतत्व मंत्र कुठला आहे तर श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्त वृंद. आणि मग मंत्र कसा म्हणायचा तर तो आपला मंत्र आपल्याला ऐकता येईल इतक्या जोरात म्हणायचा. प्रत्येक शब्दाचा स्पष्ट उच्चार करायचा. त्याच्यानंतर जप म्हणताना आपल्याला ती आदर भावना असली पाहिजे, ती भक्ती भावना असली पाहिजे. आणि शक्य तर आपण एकाग्र चित्त, सुरुवातीला होणार नाही, अगदीच मान्य आहे, पण करायचा प्रयत्न करू शकतो. मनामध्ये कुठेतरी दुसरे विचार न आणता की गॅसवर काय ठेवलं आहे, भाजी करपली का, कोणाची बेल वाजली, फोन वाजतोय का, हे थोडस आपण एकाग्र चित्त, सुरुवात आहे पण प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. कोणत्याही स्थळी, मग कुठेही करता आपण, चालताना, बसताना, कुठल्याही दिशेने तुम्ही तोंड करून तुम्ही जप करू शकता. कुठलाही असा कठोर जलद नियम नाही. मग कुठल्या वेळी जप करायचा, जप कुठल्याही वेळी करा, पण तो जर तुम्ही पहाटे केला, पहाटे ब्रह्ममुहूर्तावर केला. ब्रह्ममुहूर्त हा साधारण सूर्योदयाच्या 1.5 तास आधीचा कालावधी, त्याला ब्रह्ममुहूर्त असं म्हणतात. आणि जेव्हाच आपण जप केला तेव्हाचा जो काळ जो असतो तो सात्विकतेचा काळ असतो. तेव्हा आपल्याला नामजप केला तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होतो. आपण बरेच जण वेळा सांगतो बघा की सकाळी उठून अभ्यास करा किंवा कुठलंही काम आपण जर सकाळी उठून पटपट, आणि ते काम पटकन होतं.
त्यामुळे जर आपण नामजप सुद्धा जर सकाळी केला तर त्याचा आपल्याला निश्चितच फायदा होतो. मग तुम्ही स्नानापूर्वी करा, स्नानानंतर करा. तुम्ही नामजप करा, एकाग्रतेने करा, भावपूर्ण करा, तो जास्त महत्वाचा. जप करत असताना तो जर तुम्ही मोजला तर तो अत्यंत श्रेयस्कर आणि म्हणून आपल्याला प्रभुपाद यांनी 16 माळा जप करायला सांगितलेला आहे. मग मग ते आपल्याला नामजप कसा करू नये याबद्दलही सांगितलेलं आहे. मग 16 अक्षरी मंत्र आहे. मग कधी-कधी घाईघाईमध्ये अ, चुकून काही शब्द आपण विसरून जातो किंवा विसरणं म्हणजे अशी काही मुद्दामून विसरतो असं नाही, पण काही शब्दांचं उच्चारण होत नाही. तर ते चुकीचं आहे, तो अपराध आहे. तर तो करता कामा नये. जी आपल्याकडे तुळशी माळ आहे, तर त्या तुळशी माळेवर जो कृष्णमणी किंवा मेरुमणी जो असतो, तो वर असतो. त्याच्यावर जप करू नये किंवा तो मणी ओलांडू सुद्धा नये. त्याच्यानंतर एका हातात माळ आहे आणि एका हातात पुस्तक, मोबाईल, वर्तमानपत्र. आपण हल्ली स्वतःला फार मल्टीटास्किंग बनवलं आहे. तर जप करताना मल्टीटास्किंग वगैरे काही नाही. नामजप म्हणजे नामजपच करायचा. त्याच्यानंतर जप करण्याचे भरपूर फायदे आहेत आणि मग सगळ्यात पहिला तर आहे की जो कर्मफलांपासून मुक्ती म्हणजे जो कर्माचा आपण बॅलन्स घेऊन आलेलो आहोत आता आपल्याला माहिती आहे. मग त्यापासून जेव्हा आपण नामजप करतो, वाढवत जातं, अंतर्बाह्य शुद्धीकरण होतं, तेव्हा कुठेतरी आपल्या पापकर्माचं क्षालन सुद्धा होतं. त्याच्यानंतर हल्लीच्या काळात झालं तर हल्लीचे तरुण पिढी जी आहे, ती अत्यंत वाईट व्यसनं किंवा वाईट सवयी त्यांना लागलेल्या आहेत. आणि मग अशा लोकांना जेव्हा आपण नामजप करायला सांगतो, तेव्हा अशा बऱ्याच जणांची व्यसनमुक्ती नामजपामुळे झालेली आहे. त्याच्यानंतर आपण आपलं हे जे जीव आपला हा जे कलियुग जरी असलं तरी इतकं कॉम्पिटिशन आहे, इतकं चिंता आहे, इतकं तणाव आहे आणि मग जेव्हा आपण नामजप करतो, तेव्हा निश्चितच आपण आनंदी असतो. त्या टेन्शनपासून, त्या तणावापासून, त्या चिंतेपासून आपल्याला मुक्ती निश्चित मिळते. मनःशांती मिळते आपल्याला, आनंदी राहायला शिकतो आपण आणि खरा निर्मळ आनंद कशात आहे, याची कुठेतरी अनुभूती आपल्याला नामजप करताना येते. त्याच्यानंतर निश्चितच जेव्हा-जेव्हा नामजप करू, तो वाढवू, आत्मज्ञानामध्ये आपल्याला आत्मज्ञान काय आहे, हे सुद्धा आपल्याला नामजपामुळेच आपण ते जाणू शकतो. आणि मग बऱ्याच जणांनी हा महामंत्र ते ते करत आहेत आणि मग आपण ती पण एक 2-4 उदाहरणं घेतलेली आहेत, की अ, ही खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे. म्हणजे नामजप केल्यानंतर खरोखरच आपण ईश्वरापर्यंत पोहोचू शकतो किंवा आपल्याला त्यांचा साक्षात्कार होऊ शकतो. नामजप केल्यामुळे काय होतं, की मला असं आजूबाजूला सगळं अनुकूल घडायला लागलेलं आहे, असा कुठेतरी त्यांना अनुभूती आलेली आहे. त्याच्यानंतर आपण जेव्हा नामजप करतो, तेव्हा त्यांचं असं म्हणणं आहे, की आपल्या आयुष्यामध्ये जे चढ-उतार आहेत, चढ-उतार, सुख-दुःख आहेत आपल्याला, कारण की ते आपलंच कर्माचा परिणाम आहे, की नाही? त्याचीच परिणिती आहे. मग हे जे चढ-उतार जे आहेत, ते आपण आत्मविश्वासाने त्याला सामोरं जाऊ शकतो आणि मन विचलित न ठेवता तेवढ्याच शांतीने आपण ते चढ-उतार पार करू शकतो. त्याच्यानंतर इथे सांगता आहे, की हरे कृष्णाचा जप करताना मला जो आनंद मिळतो, तो बाकी कुठल्याही गोष्टीमध्ये मिळत नाही. मग हरे कृष्णाचा जप केल्यानंतर यांचा पण पुन्हा तोच अनुभव आहे. ऋषिकेश मकवातला यांचा, की चढ-उतार जे आहेत, ते निश्चितच आत्मविश्वासाने मी त्याला सामोरं जातो आहे. हा एक मॉडेल आहेत. तर त्यांनी सांगितलं, की मॉडेल आपल्याला ती ग्लॅमर इंडस्ट्री जी आहे, ती आपल्याला माहिती आहे, की तिथे एवढी कॉम्पिटिशन असते आणि तिथे एवढ्या सगळ्या सवयी, वाईट सवयी असतात. तर त्या सोडण्यासाठी त्यांना मदत झाली आहे आणि जगाकडे बघण्याचा, गोष्टींकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन जो आहे, तो त्यांना मिळालेला आहे. त्याच्यानंतर हरे कृष्णाचा नामजप केल्यानंतर तीच मॉडेल बघा, त्याचं रूपांतर बघा कशात झालं आहे, की मला प्रचंड आनंद होत आहे. आणि मग त्याच्यानंतर हे जे आहेत ऑफिसर, त्यांना असं म्हणतायत, की हरे कृष्ण भक्तांसोबत सहवास सुरू केल्यावर, महामंत्राचा जप केल्यावर जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे, तो अधिकाधिक उजळ झाला आहे. पॉझिटिव्हिटी वाढलेली आहे. सकारात्मकता जी आहे, ती वाढलेली आहे.
त्याच्यानंतर महामंत्रामुळे काय होत आहे, तणाव, नैराश्य, अज्ञानाची पद्धत लक्षणे देता कमी होते, चांगुलपणा जो आहे तो वाढतो आणि जो चिंता तणाव जो आहे तो सगळ्यात महत्वाचा आहे की तो कमी होतो. आणि इथे ह्या सांगता आहे की जेव्हा पण मला खूप चिंता असते, खूप टेन्शन असतं, तेव्हा मी नामजप करते आणि नामजपाने मला शांती मिळते. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी डळमळत नाही. आणि मग इथे यांचं म्हणणं आहे की जेव्हा आपण नामजप करतो किंवा आपण कृष्ण भावनेवर आधारित जी काही पुस्तकं वाचतो, ती पुस्तकं वाचताना सुद्धा एक आनंद मिळतो, एक शांती मिळते. आणि मग हाच जो नामजप आहे, जो सगळे करत आहेत, तर आपण सुद्धा करू शकतो, तुम्ही सुद्धा करू शकतात आणि तुम्ही सुद्धा आनंदी राहण्याचा प्रयत्न करू शकतात. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. आजच्या अध्यायामध्ये आपण अष्टांग योग प्रणाली पाहिली. मन कसं चंचल आहे आणि मग त्याला संयमित करण्याचा मार्ग जो आहे तो कुठेतरी भगवंताने सांगितले आहे. मग हे करत असताना कुठेतरी आपण अयशस्वी तरी ठरलो तरी भगवंत म्हणतात, काळजी करू नको, तुला निश्चितच पुढे संधी आहे. आणि मग सगळ्यात सर्वोच्च योग पुन्हा आपल्याला कलियुगामध्ये आपल्याला नामजप सांगितलेला आहे, भक्तियोग सांगितलेला आहे आणि नामजप करता करता आपल्याला अंतर्बाह्य शुद्धीकरण, चित्त शुद्धी करून आपल्याला सात्विक भाव जागृत करून भगवंतांच्या चरणी लीन व्हायचं आहे. भगवत धामामध्ये आपल्याला प्रवेश मिळवण्यासाठी आपली आध्यात्मिक उन्नती साधायची आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्ण सगळ्यांना.